देवा सागरेश्वरा धंद्यात बरकत दे, यश दे। खवळलेल्या दर्याला शांत हो असं साकडं घालत व्यापारी मच्छीमार बांधवांनी सागरास श्रीफळ अर्पण करत मोठ्या उत्साहात मालवणची ऐतिहासिक परंपरा लाभलेली नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी केली। शिवकालीन परंपरेनुसार मालवण बंदर जेटी इथं ही नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली। मच्छीमारांसह व्यापारी नागरिक यांनी दर्या राजाला श्रीफळ अर्पण करून 2.5 महिने खवळलेल्या समुद्राला शांत होण्याचं साकडं घातलं। दुपारी 3 वाजता बाजारपेठेतील हनुमान मंदिरात व्यापारी संघाच्या वतीनं श्रीफळ ठेवून मालवणच्या भरभराटीसाठी साकडं घालण्यात आलं। त्यानंतर व्यापारी संघाचा नारळ वाजत गाजत मिरवणुकीनं हनुमान मंदिर ते बंदर जेटी इथं नेण्यात आला। ढोल ताशांच्या गजरात या मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषेत ही मिरवणूक पार पडली। आमदार निलेश राणे, व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर यांच्यासह तमाम मालवणवासी उपस्थित होते। सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास सिंधुदुर्ग किल्ल्यावरील रहिवाशांनी सोन्याचा मुलामा लावलेलं श्रीफळ समुद्राला अर्पण केलं। त्यानंतर मालवण व्यापारी संघाच्या वतीनं श्रीफळाची विधिवत पूजा करून आमदार निलेश राणे, व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर यांच्यासह समस्त मालवणवासियांनी सागराला श्रीफळ अर्पण केलं। यावेळी समुद्रात अर्पण केलेले नारळ गोळा करण्यासाठी युवकांची समुद्रात एकच धावपळ सुरू झाली। गेले काही दिवस मालवणात अनेक ठिकाणी बच्चू कंपनीसह सारेजण नारळ लढवण्याचा आनंद लुटत होते। यावेळी अनेक राजकीय पक्षांकडून देखील नारळ लढवण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या। महिलांनी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता। शुभेच्छा देत असताना आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा नारळी पौर्णिमेचा सण आज मी स्वतः आमदार झाल्यानंतर इथे येण्याचा योग आला। खरं तर मागच्या वर्षीच व्यापारी संघ असू दे किंवा कुठलाही मंडप असू दे, इकडे पूजा करायचा मान मालवणकरांनी निलेश राणेला दिल्याबद्दल मनापासून मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो। आमदार झाल्यानंतर सागराची पूजा करत असताना मच्छीमारांनाही मी मनापासून त्यांच्या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो। त्यांना कसली अडचण येऊ नये, त्यांना हा व्यवसाय करत असताना त्यांना भरभराटी येऊ, त्यांना चांगलं त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळेल असं ईश्वराने त्यांना या निमित्ताने सहकार्य करावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।